आरोपी ताडदेवमध्ये एम पी मिल कंपाऊंड एसआरए गैरव्यवहार प्रकरणी गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता दोषी असल्याचं लोकायुक्तांनी ठपका ठेवला आहे. मेहता यांनी मंत्री म्हणून आपली जबाबदारी निष्पक्ष पार पाडली नसल्याचा ठपका लोकायुक्तांच्या चौकशी अहवालात ठेवण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर स्वतः प्रकाश मेहता आहेत. प्रकाशजी, लोकायुक्तांनी आपण दोषी असल्याचा ठपका ठेवलेला आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे या बातमीवर? असं कुणी सांगितलंय लोकायुक्त ठेवलंय असा अहवाल कुठे आहे? जी बातमी आम्हाला मिळतीय प्रकाश मेहताची, त्यानुसार एम पी मिल कंपाऊंड एसआरए गैरव्यवहार प्रकरणामध्ये आपल्यावर मलाही जी बात हो तुम्हाला जी बातमी मिळाली ती बातमीच मला मिळालेली आहे. ठीक आहे, आपलं काय म्हणणं आहे मग? त्यामुळे असा काही रिपोर्ट आलाय त्याच्यात असे स्ट्रक्चर आहेत? लोकायुक्तांचा जो अहवाल आहे तो आलेला आहे हे तर आपल्याला मान्य आहे का? आणि तुमच्याकडे जी माहिती आली आहे त्यानुसार या लोकायुक्तांनी मग नेमकं काय म्हटलेलं आहे? आपण आपल्याकडे काय लोकायुक्तांचा अहवाल आलाय या संबंधी माझ्याकडे कुठलीही माहिती नाहीये. शासनाकडे आले आणि शासनाने मला कळवलंय असंही काही नाहीये. या ठिकाणी विरोधकांनी सुद्धा आपल्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे, आपण राजीनामा द्यावा आता यानंतर, असं धनंजय मुंडेंनी सुद्धा म्हटलेलं आहे. तर हे सगळं ज्या लोकायुक्तांनी जो अहवाल दिलाय त्याच्या आधारेच म्हटलेलं आहे की असा काही ठपका ठेवलेलाच नाही असा आपला दावा आहे? माझा दावा असा आहे की अहवाल लोकायुक्तांनी शासनाला सादर केलाय का तर मला माहित नाही. नंबर वन, त्यात काय सेरा दिलेला आहे यासंबंधी कुठलीही बातमी माझ्याकडे नाही आहे. लोकायुक्तांनी दिलं की नाही दिलं याबद्दल मी टिप्पणी करणं योग्य नाही आहे. यासंबंधी शासनाकडे गेलं जर काही गेलं असेल टिप्पणी तर माननीय मुख्यमंत्री यासंबंधी काय निर्णय घेतील. ठीक आहे, पण मेहताजी आत्ता झी 24 तासला जी माहिती मिळते आहे त्यानुसार राज्य सरकारला न्यायमूर्ती लोकायुक्त न्यायमूर्ती जे आहेत एम एल ताहली यांनी आपला अहवाल सोपवलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांना अवगत करून हा प्रकल्प मंजूर केल्याचा आपण शेरा दिलेला होता, मात्र प्रत्यक्षात ही बाब मुख्यमंत्र्यांना अवगत नव्हती असंही या चौकशीमध्ये निष्पन्न झाल्याचं समोर येत आहे. यावर आपलं काय म्हणणं आहे? पहिलं म्हणणं तर माझं हेच आहे की अजून हा अहवाल सबमिट झालाय ही बातमी जी आहे ती खरी आहे की खोटी आहे हा पहिलं तपासावा लागेल. बाकीचा विषय संबंधी जे काही प्रश्न त्याच्यातून उभे राहतात या संबंधी सभागृहामध्ये मी स्पष्टपणे सगळे प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत आणि ते फोरमवर आहे. ठीक आहे, मात्र आपण जी भूमिका घेतलेली होती की मुख्यमंत्र्यांना अवगत या सगळ्या गोष्टी होत्या या अहवालामध्ये तशा अवगत नसल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तुम्ही म्हणताय की तुमच्यापर्यंत अजून याबाबतची कुठलीही माहिती आलेली नाही, मात्र आत्ता आम्ही हे जे म्हणतो हे असंच असेल आणि अहवालामध्ये देखील असं स्पष्टपणे लिहिलं असेल तर आपली भूमिका काय असेल? आपण राजीनामा द्यायला तयार व्हाल का? काय आपली पुढे भूमिका असेल जर हे असंच असेल? असंच असेल किंवा नसेल हे फक्त समजून पुढची काही प्रतिक्रिया देणं हे योग्य नाही. त्यामुळे असं जर काही रिपोर्ट आला असेल माननीय मुख्यमंत्री बोलवतील, चर्चा करू, त्याच्यानंतर काय निर्णय करायचा ते करू. प्रकाश मेहताजी, आपण यावर धनंजय मुंडेंनी काय प्रतिक्रिया दिली हे ऐकूया आणि त्यानंतर पुढे बोलूया. लोकायुक्तांनी आता निर्णय केला, त्याचा अहवाल आला आणि त्याच्यात प्रकाश मेहता हे दोषी ठरलेले आहेत. त्यामुळे आम्ही जे घोटाळे या ठिकाणी प्रकाश मेहतांनी केलेले बाहेर काढले ते त्यावेळेसही खरे होते, आजही खरे होते. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आता जनाची नाही मनाची ठेवून एक तर प्रकाश मेहतांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे. मेहताजी, आपण ऐकलं असेल धनंजय मुंडे काय म्हणत आहेत, काय आपली भूमिका असेल यावर? धनंजय मुंडे काय म्हणतात त्याच्यावर मी कशाला प्रतिक्रिया देऊ? कोण होतात धनंजय मुंडे?
नाही, धनंजय मुंडे हे विरोधी पक्ष नेते आहेत, त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे ते आपल्याविषयी बोलत आहेत, आपल्याविषयी बोलत आहेत आणि आपण आपला गैरव्यवहार याच्यातून पुढे आलेला आहे असा दावा ते करतात. धनंजय मुंडेनी आयुष्यभर हेच केलंय, त्याचा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देणं हे काही बंधनकारक नाही. विरोधी पक्षाचे नेते आहेत, ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करू निश्चितपणे. मात्र ही जी अहवालातल्या ज्या दोन महत्वाच्या भूमिका स्पष्ट येत आहेत, पुढे येत आहेत, याबाबत आता आपलं काय म्हणणं आहे? त्यातली पहिली मगाशी मी जी तुम्हाला सांगितली की मुख्यमंत्र्यांना ही बाब अवगत होती असं तुम्ही म्हटलंय, मात्र ह्याच्यामध्ये अवगत नव्हती असं समोर आलेलं आहे याविषयी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिल्डरला 500 कोटींचा नफा मिळवून देण्यासाठी आपण ही नियमबाह्य फाईल मंजूर केली असं देखील या अहवालामध्ये आरोप असल्याचं समजतंय. या दोन गोष्टींविषयी तुमच्याकडे येईल पुढे काही काळानंतर, मात्र आत्ता तुमचं काय म्हणणं आहे? जोपर्यंत यासंबंधी कुठलाही खुलासा येत नाही, अहवाल येत नाही, ते सोडून तुमच्या मनात जे काही प्रश्न निर्माण होतात, या सगळं प्रश्नाचे उत्तर मी सभागृहात टेबलवर दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचं आत्ता म्हणणं काय, अहवालात काय आहे हे नंतर येईलच, मात्र मुख्यमंत्र्यांना ही बाब अवगत होती की नव्हती याविषयी आपलं काय म्हणणं आहे? मी आता जोपर्यंत तपासाधीन मॅटर आहे, त्याचा अहवाल आलेला नाही आहे ही माहिती आहे माझ्याकडे, तोपर्यंत कुठल्याही विषयाची कॉमेंट्स करणं योग्य नाही. आणि आता तुम्ही जे विचारलंय त्या प्रश्नाचं उत्तर मी सभागृहात सर्वांच्या समोर दिलेला आहे. लोकायुक्तांचा हा अहवाल किती गंभीर आहे असं आपल्याला वाटतं, जरी तो अजून पुढे आलेला नसला, तुमच्यापर्यंत आला नसला, तरी सुद्धा किती गंभीर आहे हा अहवाल असं आपलं मत आहे, असू शकेल? नाही, लोकायुक्तचा अहवाल आल्यावर त्याच्यापासून ठरवू शकतो ना की काय आलाय ना किती गंभीर आहे ते. नक्कीच, मात्र आता आपण लोकायुक्तांनी जो अहवाल दिलेला आहे त्यातली काही तथ्य आमच्यापर्यंत येत आहेत आणि तुम्ही एक दावा करताय, तर तुमचा नेमका दावा काय आहे? तथ्य लोकांसमोर यावं, जनतेसमोर यावं म्हणून हा प्रश्न आम्ही तुम्हाला विचारतोय की जे दोन प्रमुख तुमच्यावर जे झालेले आरोप आहेत त्याविषयी आपली काय, आपली काय बाजू यावं. अहवाल आल्यानंतर तपासून नंतर मी उत्तर देईन. की अहवालामध्ये ठपका ठेवण्यात आलेला आहे असं म्हणताय, मात्र चौकशीनंतरच आपण अहवाल आल्यानंतरच उत्तर देऊ असं म्हणताय. ही बातमी कव्हर करणारे आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे देखील सध्या आपल्याबरोबर आहेत. दीपक, आपण प्रकाश मेहतांना विचारू शकता. मेहतासाहेब, या संदर्भात विरोधकांनी जेव्हा विधानसभेत आरोप केले होते, त्यांनी कागद सादर केले होते ज्या कागदावरती तुम्ही मुख्यमंत्र्यांना अवगत केलंय असा शेरा लिहिला होता, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं की आपल्याला या प्रकरणात अवगत करण्यात आलं नव्हतं, एवढी स्पष्ट बाब होती, तरी सुद्धा तुम्ही हे सगळे आरोप त्यावेळेला फेटाळले होते. आता लोकायुक्ताच्या चौकशीमध्ये हे सगळं समोर आलंय की तुम्ही हा चुकीचा शेरा लिहिला होता आणि तुम्ही निष्पक्षपणे काम केलेलं नाही मंत्रिपदावर या प्रकरणात. परत एकदा सांगतो, यासंबंधी सभागृहात जी चर्चा झाली त्यावेळेस सभागृहात मी या सर्व विषयाचे स्पष्टीकरण केलेले आहेत. दुसरा प्रश्न, त्याच्यानंतर ही तपास मीच मागितली की याच्यावर तपास नेमली गेली, आता तपासाचा अहवाल आलाय असं तुमचं म्हणणं आहे, माझ्यापर्यंत अजून यासंबंधीची कुठली बातमी मला मिळालेली नाही आहे, त्यामुळे अहवालात काय आहे आणि काय स्ट्रक्चर आहे हे जर मला अजून कळलं नसेल तर मी त्याच्यावर कसं काय बोलू. पण कायद्यात शिफारस नसताना, तरतूद नसताना आणि शिफारस नसताना तुम्ही ही फाईल मंजूर केली असा जो आरोप होता, कायद्यात तरतूद नसताना या बाबी झालेल्या आहेत आणि ते स्पष्ट आहे कागदांवरती. आई लोकायुक्तांनी सुद्धा हेच समोर आणलंय या अहवालामध्ये. नाही, लोकायुक्तने अहवालामध्ये समोर आणलाय हे तुम्ही म्हणताय, पण तो अहवाल तर मला पाहिजे ना. मांडायचं की नाही, पण जी माहिती आम्हाला मिळाली त्यानुसार हे सगळा ठपका तुमच्यावर ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे आता विरोधक तुमच्या राजीनाम्याची मागणी करतायत. तुम्हाला वाटत नाही की हे जे सगळे आरोप होत आहेत आणि त्याच्यानंतर लोकायुक्तांच्या अहवालामध्ये हा ठपका, त्यानंतर या पदावर राहावं? नाही,
हे बाबा मी परत सांगतो, लोकायुक्तांनी अहवाल दिलाय यासंबंधी माहिती माझ्याकडे नाही आहे. मग अहवाल आला असेल तर माननीय मुख्यमंत्री विचारतील, चर्चा करतील, सांगतील, जे असेल ती चर्चा शासन स्तरावर करतो. तुम्ही मागे एकदा म्हटला होता की भाजप मधूनच आपल्याला काही लोकांचा विरोध आहे, तुम्हाला वाटतं भाजप अंतर्गत वादाचा ह्या परिणाम आहे, षडयंत्र आहे अंतर्गत वादाचा? मी तेवर काय सांगतो की खरंच मला अजून अहवालासंबंधी काहीच माहीत नाही. बाकीचे जे विषय होते मला बोलायचे तेवढे मी फोरमवरच सभागृहातच बोललोय, मी स्पष्ट बोललोय सगळं. आणि लोकायुक्तांनी जितक्या वेळ बोलवलाय, सुनावणी झाली त्यावेळेस प्रत्येक वेळेस मी गेलोय. तुम्ही प्रत्येक वेळी गेला पण तुम्हाला वाटतं का की भाजप अंतर्गत जो एक तुमच्या विरोधात तुम्ही जो आरोप केला होता षडयंत्र आपल्या विरोधात आखलं जात आहे, यापूर्वी तुम्ही त्याच अधिवेशनादरम्यान हा आरोप केला होता, तर त्या षडयंत्राचा एक हा भाग असावा? कारण आता मंत्रिमंडळ विस्ताराची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आणि त्याच वेळेला या अहवालातल्या बाबी समोर येत आहे. नाही नाही, मला यासंबंधी असं काही राजकीय काही बोलायचं नाहीये आणि राजकीय काही नसतो तसं. आणि आमचे मुख्यमंत्री सक्षम आहेत या सगळं विषय कसं पद्धतीने करायचं, पक्ष हा सर्वश्रेष्ठ आहे, त्यामुळे आम्हाला तशी पाय चित्ताबित्ता काही नाहीये. जे सीएम आणि पक्ष ठरवतील ते बघू. मेहताब या एकनाथ खडसेंचा सुद्धा असा अहवाल समोर आला होता, परंतु अहवाल तो विधिमंडळात मांडलाच गेला नाही आणि एकनाथ खडसेंना आरोपी केलं गेलं, त्यांचा राजीनामा घेतला गेला. तुमच्या संदर्भातला जो अहवाल आहे तो विधिमंडळात मांडावा अशी तुमची मागणी आहे का? ज्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होईल, जे काय आहे ते समोर येईल जनतेच्या. चौकशी नेमली कोणी? माननीय मुख्यमंत्र्यांनी गव्हर्नर साहेबांना चौकशी नेमण्यासंबंधीच्या सूचना केल्या शासनाने. आता गव्हर्नरकडे ते अहवाल आला असेल, गव्हर्नरनी काही शिफारस करून शासनाकडे दिला असेल तर माननीय मुख्यमंत्री नक्की करतील. नक्कीच. प्रकाश मेहताजी, शेवटचा प्रश्न, जर पक्षांनी राजीनामा मागितला, मुख्यमंत्र्यांनी हा अहवाल गंभीरपणे घेऊन तुमच्याकडे राजीनामा मागितला, तर तुमची काय भूमिका असेल? बघा, असं आहे की प्रश्न गंभीर आहे नाही आहे यासंबंधी जेव्हा मुख्यमंत्री सांगतील, आणि कुठलाही विषय असो केव्हाही कुठली व्यवस्था असो त्याच्यात बदल करण्याचा असो, तेव्हा पक्ष आणि मुख्यमंत्री जेव्हा जे निर्णय करतात ते पक्ष म्हणून सगळ्यांनी पळावंच लागतं. ठीक आहे, सूचक असं उत्तर तुम्ही दिलेलं आहे. मुख्यमंत्री ज्यावेळी निर्णय देतात त्यावेळी ते पळावेच लागतात. काय पुढे हा अहवाल सभागृहामध्ये मांडला जातो का हे बघणं महत्वाचं आहे, तो जाहीर केला जातो का हे बघणं देखील महत्वाचं आहे. मात्र सध्या जी आमच्याकडे बातमी येते आहे ती अशी आहे की या अहवालामध्ये दोन महत्वाचे जे मुद्दे होते त्याच्यावर आपल्याला दोषी धरण्यात आलेला आहे. मात्र ठीक आहे, अहवाल आल्यानंतर पुन्हा एकदा आपण याविषयी बोलूया. स्फूर्त धन्यवाद प्रकाश मेहताजी, आपण आमच्याला आम्हाला वेळ दिलात आणि झी 24 तासची बोललात त्याबद्दल.